थोड़ा वक्त और ठहर जाओ, शोर भी सुनाई देगा और नाम भी। किंग ऑफ द किंग छत्रपति शिवाजी महाराज की जय। सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरें ताने है राहे भवानी। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल अमोल एडिट्समध्ये। तर आज आपण अशा पद्धतीचा कडक व्हिडिओ कशा पद्धतीने एडिट करायचा हे पाहणार आहोत। तर हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी फक्त आणि फक्त काइनमास्टर या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे व ते तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवरून फ्रीमध्ये जे आहे ते डाउनलोड करू शकता व जे काही मटेरियल मी यूज केले आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल। व जर तुम्हाला तिथून काही प्रॉब्लेम वाटत असेल तरी तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवरून फ्रीमध्ये जे आहे ते मटेरियल डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही मला कमेंट किंवा इंस्टाग्रामला मेसेजही करू शकता। जर इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून नक्की फॉलो करा भावांनो। व आवाज थोडासा खराब येत आहे कारण तब्येत ठीक नसल्यामुळे व व्हिडिओजही खूप लेट अपलोड होत आहेत, तर भावांनो माफ करा। तर मागच्या वेळेस बी असेच म्हटले होते, पण तब्येत खूपच बिघडली असल्यामुळे व्हिडिओज थोडेसे लेट होत आहेत, तर माफ करा। तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया भावांनो। सर्वात प्रथम काइनमास्टर हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे आहे व त्यानंतर प्लसवरती क्लिक करून 16:9 अशा पद्धतीचा जो रेशो आहे तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे व त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पाहावयास मिळणार आहे। व त्यानंतर मीडियावरती क्लिक करून बॅकग्राऊंडवरती जायचे आहे व बॅकग्राऊंडवरती आल्यानंतर ब्लॅक कलरचे जे बॅकग्राऊंड आहे तेच आपण इथे सिलेक्ट करून डनवरती क्लिक करून ब्लॅक कलरचे जे बॅकग्राऊंड आहे ते आपण साधारणतः 30 सेकंदापर्यंत करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही। 30 सेकंदापर्यंत किंवा 25 सेकंदापर्यंत करून घ्यायचे आहे, तर साधारणतः मी 30 सेकंदापर्यंत करून घेतो अशा पद्धतीने। व त्यानंतर स्टार्टिंगला येऊन लेअरवरती क्लिक करून मीडियावरती यायचे आहे व मी अशा पद्धतीचे एक बॅकग्राऊंड दिलेले आहे जे तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे आहे व याला अशाच पद्धतीने याला देखील 7 सेकंदापर्यंत अशा पद्धतीने याची स्ट्रेंथ जी आहे ती ठेवून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता। व त्यानंतर स्टार्टिंगला येऊन आपल्याला इथे कीचा एक ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून कीवरच्या ऑप्शनवरती क्लिक करून फोटो जो आहे तो अशा पद्धतीने झूम करून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता। व अशा पद्धतीने झूम करून घ्यायचा आहे व थोडेसे पुढे जायचे आहे व अशा पद्धतीने स्टार्टिंगला यायचं आहे व अशा पद्धतीने इथे आपल्याला झूम करून घ्यायचं आहे व थोडेसे पुढे जायचे अशा पद्धतीने व अशा पद्धतीने खाली सरकवून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता। तर व्यवस्थित लक्ष देऊन बघा कारण स्टार्टिंगला जो पार्ट आहे तोच महत्त्वाचा आहे अशा पद्धतीचा। व अशा पद्धतीने थोडे पुढे यायचं आहे व अशा पद्धतीने सरकवून घ्यायचं आहे व थोडे पुढे जाऊन अशा पद्धतीने। व हा जो फोटो आहे तुम्ही पिक्सार्ट ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे भावांनो। तर बॅनर एडिटिंग ही लवकरच येणार आहे, 1-2 दिवसात येईल। तर अशा पद्धतीने कीचा जो ऑप्शन आहे तो आपल्याला यूज करून घ्यायचा आहे व थोडेसे पुढे यायचे आहे अशा पद्धतीने व अशा पद्धतीने सरकवून घ्यायचं आहे व आणखीन थोडेसे पुढे जायचे आहे व व्यवस्थित सेट करून व त्यानंतर लास्टला यायचं आहे व अशा पद्धतीने फोटो जो आहे तो व्यवस्थित जो आहे तो सेट करून घ्यायचा आहे, तरी तुम्हाला दाखवतो। व अशा पद्धतीने सेट करून पूर्ण स्क्रीनपर्यंत करून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता। तर मी तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवतो। तर आपल्याला व्हिडिओ प्ले करून बघायचा आहे तुम्ही, कारण व्यवस्थित झाले नसेल तर पुन्हा आपल्याला ते व्यवस्थित करावे लागेल। तर आपले 1 नंबर झालेले आहे भावांनो, तुम्ही पाहू शकता। तुम्ही देखील अशाच पद्धतीने करायचे आहे, त्यामुळे एक कडक लुक येतो। व त्यानंतर आपल्याला पुन्हा लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे व पुन्हा अशाच पद्धतीचा जो फोटो आहे तो इथे सिलेक्ट करून फुल टू स्क्रीन करून याची जी स्ट्रेंथ आहे ती पूर्ण व्हिडिओपर्यंत अशा पद्धतीने करून घ्यायची आहे व यानंतर 1-2 सेकंदापर्यंत यायचं आहे व आपल्याला इथून ट्रिम स्प्लिट ॲट प्ले हेड 3 नंबरचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून जो आपण मधला जो भाग स्प्लिट केला होता त्यामध्ये आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे। तर लेअरवरती जाऊन इफेक्ट्सवरती जायचे आहे व VHS ट्रॅकिंग अशा पद्धतीचा एक इफेक्ट आहे। जर तुम्हाला गोंधळ होत असेल कारण का VHS स्क्रॅम्बलर अशा पद्धतीचा एक इफेक्ट आहे, तो तुम्ही ॲड करू शकता चुकून। तर नीट स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्यवस्थित बघा
तर अशा पद्धतीचा VHS ट्रॅकिंग अशा पद्धतीचा जो इफेक्ट आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर इथून डनवरती क्लिक करून घेतो व आपल्याला या एक्स्ट्राचा जो आपण ट्रिम केला होता त्यावरती क्लिक करून फक्त त्यावरतीच आपल्याला हा इफेक्ट ॲड करायचा आहे. जो एक्स्ट्राचा असेल तो आपण इथून ट्रिम करून घेऊयात व या इफेक्टची जी साईज आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता व त्या फोटोवरती क्लिक करून कलर फिल्टरवरती जायचे आहे व तो जो फोटो असेल तो ब्लॅक अँड व्हाईट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला इथे इफेक्ट व्यवस्थित दिसणार नाही आहे कारण आपण इथे व्यवस्थित दिसत नाही. तर व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंगला पाहिलाच असाल. जर एक्सपोर्ट केल्यानंतर जर काही तुम्हाला प्रॉब्लेम आला तरी तुम्ही मला कमेंट करू शकता, मी त्याचा नक्की रिप्लाय देईन भावांनो. व इथे आपल्याला स्टार्टिंगचा जो होता तो 1 नंबर झालेला आहे भावांनो. व त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं मागे यायचं आहे व जेव्हा हा फोटो व्यवस्थित सेट होतो तेव्हाच आपल्याला एक स्मोक इफेक्ट ॲड करावा लागेल. तर मीडियावरती क्लिक करून मी जे काही मटेरियल दिलेले आहे ते तुम्ही डाउनलोड केलेलेच असेल. जर व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर तुम्हाला काही समजणार नाही भावांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हाच तुम्हाला काहीतरी समजेल. व इथून आपल्याला साधारणतः 3 ते 2 सेकंदाचा स्मोक इफेक्ट इथे ॲड करावा लागेल व याला ब्लेंडिंगवरती जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला अशा पद्धतीने एक लुक पाहावयास मिळेल. तुम्ही पाहू शकता त्यामुळे एक कडक लुक येतो. व त्यानंतर आपल्याला नेक्स्टमध्ये नेम PNG किंवा जे काही टेक्स्ट असतील ते इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर ते जे काही असेल ते आपल्याला इथे PNG जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे व आपल्याला इथे अशा पद्धतीचा एक PNG दिलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज या पद्धतीचा. तर व्यवस्थित इथे साईज थोडीशी वाढवून अशा पद्धतीने व्यवस्थित इथे सेट करून घ्यायचं आहे. व याला इन ॲनिमेशन जे आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार कोणतेही देऊ शकता. तर तुम्हाला मी दाखवत आहे. तर मी इथे स्केल डाऊन किंवा स्केल अप हा चांगला वाटत नाही, स्केल डाऊन अशा पद्धतीचाच तुम्ही पण द्यायचं आहे. व याची 1.0 वरतीच ठेवून घ्यायची आहे. व याची जे काही लेंथ असेल ती तुम्ही अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे लास्टपर्यंत. व अशा पद्धतीने व्यवस्थित जे आहे ते सेट करून झालेला आहे आपला. तर तुम्ही पाहू शकता. व त्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे व आपल्याला इथे त्याआधी त्याच्या जो PNG आपण आता ॲड केला होता बरोबर त्यामध्येच एक इफेक्ट ॲड करावा लागेल अशा पद्धतीचा. तर याला ब्लेंडिंगवरती जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. व त्यानंतर क्रोमा कीचा जो ऑप्शन असेल तो इथं मास्क जो आहे तो ऑन करून घ्यायचा आहे व फिदर जो असेल तो पूर्णपणे अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे. व याला डनवरती क्लिक करून याला व्यवस्थित जो आहे तो यामध्ये सेट करायचा आहे. व त्यानंतर आपण जो आता PNG जो आपण आता छत्रपती शिवाजी महाराज अशा पद्धतीचा एक PNG जो ॲड केला होता त्यावरती क्लिक करून 3 डॉटवरती जायचे आहे व ब्रिंग टू फ्रंट अशा पद्धतीचा एक ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. त्यामुळे तो आपल्याला अशा पद्धतीने जो इफेक्ट आहे तो दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता 1 नंबर कडक लुक येतो त्यामुळे. व त्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे व मी आणखीन एक PNG दिलेला आहे जो तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा आणखीन एक PNG दिलेला आहे जो तुम्ही सिलेक्ट करून याची जी साईज आहे ती थोडीशी कमी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने व व्यवस्थित येथे सेट करून घ्यायचं आहे भावांनो. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सेट करून याला इन ॲनिमेशन जे आहे ते अशा पद्धतीने कॉन्व्हर्ज अशा पद्धतीचा एक ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे व याला देखील पूर्ण व्हिडिओपर्यंत अशा पद्धतीने हिसकावून घ्यायचा आहे किंवा सरकवून घ्यायचा आहे. व त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवतो आणखीन एकदा. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील करायचं आहे भावांनो. तर मध्ये व्हिडिओ प्ले करून बघत जावा कारण काही चुकत असेल तर आत्ता तुम्हाला असा पद्धतीचा व्हिडिओ दिसणार नाही व्यवस्थित कारण खूप सारे आपण इफेक्ट किंवा लेयर्स जे आहेत ते ॲड केल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. तर अशा पद्धतीने व त्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे व इथून आपल्याला आपले जे काही फोटोज असतील तुमचे किंवा कोणाचे देखील तर ते आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहेत.
तर मी अशा पद्धतीचे तयार केलेले आहेत फोटो. जर तुम्हाला देखील अशा पद्धतीचे तयार करायचे असतील तर मी लवकरच बनवणार आहे, किंवा तुम्हाला अशा पद्धतीचे एक व्हाईट कलरचे बॅकग्राऊंड देईन. तर ते तुम्ही पिक्सार्ट ॲप्लिकेशनमध्ये जाऊन अशा पद्धतीने जे आहे ते व्यवस्थित एडिट करू शकता. खूप काही अवघड नाही आहे. फक्त मागे जे आहे ते आपल्या बॅकग्राऊंड जे आहे ते रिमूव्ह करून व्हाईट कलरचे बॅकग्राऊंड लावायचे आहे. तर अशा पद्धतीने व इथे मी सेट करून घेतो भावांनो अशा पद्धतीने. व याला देखील पूर्ण व्हिडिओपर्यंत खिसकावून घ्यायचं आहे. व याला इन ॲनिमेशन जे आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार देऊ शकता, पण मी स्लाईड बाय लेफ्ट अशा पद्धतीनेच देणार आहे. त्यामुळे खूप कडक लुक येतो. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. व त्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे. व आपल्याला इथून शुभेच्छुक सर्व मित्रपरिवार अशा पद्धतीचा एक टेक्स्ट इथे ॲड करून घ्यावा लागेल. व याची जी साईज आहे ती अशा पद्धतीने लहान करून घ्या. व बरोबर फोटोच्या साईडला जे आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने सेट करून घ्या. व याला इन ॲनिमेशन जे आहे ते तुम्ही वाईप राईट अशा पद्धतीने देऊ शकता, किंवा तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे काही चांगले वाटत असेल ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. तर मी अशा पद्धतीने देणार आहे. व त्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे. व आपल्याला आणखीन एक इथे PNG जो आहे तो ॲड करावा लागेल. अशा पद्धतीचा एक PNG दिलेला आहे जो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. व साईज थोडीशी लहान करून घेऊयात. अशा पद्धतीने इथे ॲड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला शिवाजी महाराजांचे फोटोज हवे असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. मी ते नक्की तुम्हाला देईन, पण ते तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवरतीच मिळतील. जर तुम्ही टेलिग्राम चॅनेलला जर जॉईन झाला नसाल तर नक्की जॉईन व्हा भावांनो. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. व अशा पद्धतीने आपण जो आता PNG ॲड केला होता त्याला जो इन ॲनिमेशन आहे ते तुम्ही वाईप डाऊन किंवा वाईप अप अशा पद्धतीने देऊ शकता. तर मी वाईप डाऊन देणार आहे अशा पद्धतीने. व त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे व लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे. व मी काही इफेक्ट दिलेले आहेत ते तुम्ही व्यवस्थित जे आहेत ते ॲड करून घ्यायचं आहेत. तर अशा पद्धतीचा एक इफेक्ट आहे जो तुम्ही फुल टू स्क्रीन करून ब्लेंडिंगवरती जायचे आहे व स्क्रीनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील ॲड करून घ्यायचा आहे भावांनो. व त्यानंतर आणखीन एक इफेक्ट इथे ॲड करावा लागेल. तर तो देखील इथे तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. व हे सर्व इफेक्ट जे मी दिलेलेच आहेत तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता कशा पद्धतीचा एक कडक लुक आलेला आहे भावांनो व्हिडिओमध्ये आपल्या. व आणखीन आपल्याला इथे एक सॉन्ग ॲड करून घ्यावे लागणार आहे. तर इथून ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे व ते सॉन्ग देखील मी देणारच आहे. तर ऑडिओवरती क्लिक करून मी इथे सॉन्ग जे आहे ते ॲड करून घेतो. तर अशा पद्धतीचे जे काही सॉन्ग आहे ते मी इथे ॲड करून घेतो. व अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो दिसणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे भावांनो. यामध्ये आणखीन एक इफेक्ट आपल्याला ॲड करावा लागेल. तर इथून एक्सपोर्ट करून घेऊयात आपण फुल HD मध्ये. व माझ्याकडे ऑलरेडी असल्यामुळे मी कॅन्सलवरती क्लिक करून घेतो. व पुन्हा आपल्याला काइनमास्टरच्या होम स्क्रीनवर जायचं आहे. त्यानंतर काइनमास्टरच्या होम स्क्रीनवर आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून पुन्हा 16:9 अशा पद्धतीचा जो रेशो आहे तो इथे सिलेक्ट करून मीडियावरती जायचे आहे. व जो आपण आता व्हिडिओ एक्सपोर्ट केला होता तो इथे सिलेक्ट करून लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे. त्याआधी आपल्याला जे छत्रपती शिवाजी महाराज अशा पद्धतीचे जे नेम इथे आपल्याला ॲड होईल त्यावेळेस आपल्याला एक इफेक्ट ॲड करावा लागेल. तर लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे आहे व मी इफेक्ट देणारच आहे तुम्हाला. तो देखील तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा ब्लेंडिंगवरती जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे व याला अशा पद्धतीने व इथे व्यवस्थित जे आहे ते सेट करून घ्यायचं आहे. व त्यानंतर आपल्याला इथे क्रॉपिंगवरती जायचे आहे व फिदर जो आहे तो पूर्णपणे वाढवून घ्यायचा आहे. व शेपवरती क्लिक करून 2 नंबरचा जो शेप आहे तो इथे ॲड करून घ्यावा लागेल. तर आपल्याला अशा पद्धतीने तो इफेक्ट आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्यामुळे खूपच कडक लुक येतो भावांनो. तर हा देखील व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून घेऊयात. जर भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा
तर आपल्या चॅनेलवर अशाच पद्धतीचे काही व्हिडिओज जे आहेत ते अपलोड होत असतात. तर जर टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा भावांनो. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.